नमस्कार, मी ऐश्वर्या। चंदेरी दुनियामध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे। राव रंभा हा चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येतो आहे। सिनेमाच्या निमित्ताने महत्त्वाची भूमिका साकारणारा अभिनेता ओम भुतकर आपल्यासोबत आहे। खूप खूप स्वागत आहे तुझं। काय सांगशील आता, मुळशी भेटल्यानंतर तू कोणत्या सिनेमात दिसलाच नव्हता आणि आता डायरेक्टली ऐतिहासिक चित्रपट करतो आहे, काय मनात भावना आहे आणि काय एक्साइटमेंट आहे मनात? खूप चांगली भावना आहे, खूप छान वाटतं आहे, खूप स्वतःचा सन्मान झाल्यासारखं वाटतं आहे की ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या सिनेमात काम करण्याची संधी मिळाली। शिवाजी महाराजांचा इतिहास ज्याच्याशी जोडलेला आहे अशा सिनेमात काम करायला मिळणं ही खूप मोठी गोष्ट आहे। सो खूप छान वाटतं आहे। ऐतिहासिक सिनेमा आहे तर त्या काळात जगलेल्याचा तुझा अनुभव म्हणजे, तर त्याचा अनुभव कसा होता म्हणजे तुझा? चांगला अनुभव होता आणि स्क्रिप्ट खूप चांगलं लिहिलं होतं आमच्या प्रताप सरांनी। सो ते स्क्रिप्ट करायला मिळणं ही खूप आनंदाची गोष्ट होती। वेळोवेळी आमच्या चर्चा व्हायच्या, आम्ही ऐतिहासिक काही संदर्भ त्यांना विचारायचो, ते आम्हाला गाईड करायचे। सो खूप त्याचा अभ्यास करताना, त्याच्यात भूमिकेशी समरस होताना मजा आली। या सिनेमातला एखादा किस्सा जर तुझ्या आठवणीत राहिला, असा इमोशनल करून गेला, किंवा तुला असं वेगळा असा कोणता अनुभव आला आहे सिनेमाचा शूट करताना? मला असं वाटतं की म्हणजे संहिता जी आहे चित्रपटाची, त्याच्यात असे प्रसंग आहेत की ज्याच्यात मावळ्यांची महाराजांविषयीची निष्ठा दिसते आणि त्याच्यासाठी ते कुठल्या पातळीपर्यंत जाऊन बलिदान करायला तयार आहेत ह्याची त्यांची तयारी दिसते आणि ते पाहून खरंच भारावून जायला होतं। ते इट्सेल्फ भारावून जायला पुरेसं आहे आणि तेच माझ्यासाठी सगळ्यात मौल्यवान अनुभव तो होता की मला तिथे इमोशनली भारावून जायला झालं की इतकी जास्त निष्ठा होती लोकांची। मोनालिसा बागल नवीनच आहे, तिच्यासोबत काम करताना तुझा अनुभव कसा होता? छान अनुभव होता, तिने खूप मनापासून काम केलं, खूप मेहनतीने काम केलं आणि मजा आली आम्हाला काम करायला। जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील सिनेमा? प्रेक्षकांना मी सांगेन की 12 मेला सिनेमा रिलीज होतोय, तुम्ही नक्की जाऊन पहा।